नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयच्यो खबरो. संचारी नियम उल्लंघन शिरसी उपविभागान काही तासातच 1,07,000 दंड गायलो. कारवार. उत्तर कन्नड जिल्ह्यात शिरसी उपविभाग पोलिसांन संचार नियम उल्लंघन केल्याक दंडाचो प्रसाद देऊन पाठ शिकयलो. शिरसी उपविभागाच्या सगळ्या 7 पोलीस ठाण्यात रस्ता सुरक्षता आणि सुगम संचार दृष्टीन विशेष पथकान सकाळी 10 ते दनपारा 12 पर्यंत DYSP रवी डी नाईक हेमगेल नेतृत्वात ही प्रकरणां दाखल केली. शिरसी उपविभागात सगळी 211 प्रकरणां दाखल करून 1,07,000 रुपये दंड गायलो. जंगलात समृद्ध आशिल्ल्या जोडा तालुक्यात गरवाक पोट भरच्याक उंच पडटा 6 ते 7 किलोमीटर पयस. जोयडा आपले कुटुंबाचे पोट भरसाठी अनेक कुटुंब परजिल्ह्यात परराज्यात वयतात हे आम्ही ऐकले असा. पण मुख्या जनावरांक स्वतःच्या पोट भरसाठी सदा 6 ते 7 किलोमीटर रस्त्यान प्रवास करचो पडटा. हे दुर्दैव जंगलान समृद्ध आशिल्ल्या जोडा तालुक्याचे. जगलबेट आणि शिंगरगाव पंचायत क्षेत्रातल्या तेरेगाळी आणि आमशेत कोलेमाळ राईशेत हांची अंदाज 1,500 गोरवां 6 ते 7 किलोमीटर रस्त्यान चलत रामनगर व्याप्तीच्या आवारात येतात आणि सांजेर परत 6 ते 7 किलोमीटर चलत घरा येतात. या गावच्या आजूबाजून आशिल्ल्या जंगलात नवीन प्लॅनेटेशन जाले निमित्ती त्या जाग्यार गोरवां सोडच्याक निर्बंध असा. बाकी जंगलात झाडां झुडपां मोठ्या प्रमाणात आशिल्ल्यान गोरवांक जाय तो चारा मेळचे ना. पहिले प्रमाणे जंगलात रान उपलब्ध नाशिल्ल्यान गोरवां थेट रामनगर हिंगा पडीक गमनीत येतात. सदा 12 किलोमीटर प्रवास केल्ल्यान जनावरांच्या आरोग्याचे परिणाम जाती आसा आणि जनावरांच्या दूध उत्पादनाचेर त्याचो परिणाम जाता. कुमटा शिरसी महामार्गाच्या कामात अडथळा हाडच्या ढोंगी परिसरवादी विरुद्ध स्थानिक संघसंस्थेन केलो आक्रोश. शिरसी. उत्तर कन्नड जिल्ह्याच्या कुमटा ते शिरसी महामार्ग कामगारी 2 वर्सां पूर्ण करू जाय म्हण आशिल्ली. जाल्यार परिसरवादी अनावश्यक निमित्त सांगून व्यत्यय हाडतात. हेजेन आक्रोश व्यक्त करून स्थानिक आणि विविध संघ संघटनेन शिरसी हेगडेकट्टा हिंगा महामार्ग आडोवन काही वेळ लोकांले लक्ष वेधले. ह्या परिसरवादीन कितले अडथळे हाडले तरी या महामार्गाचे काम त्वरित जाऊ जाय अशी ಸಂಬಂಧಿತ ಅಧಿಕಾರಿಯಾಗಿ ಮನವಿ ದಿಲಿ. ಗುತ್ತಿಗೆದಾರರು ತಮ್ಮ ಕೆಲಸವನ್ನು ಪೂರೈಸಿದ್ದರೆ ಸೂಕ್ತ ಸಮಯದಲ್ಲಿ ಸೂಕ್ತ ಅವಧಿಯಲ್ಲಿ ಶೀಘ್ರವಾಗಿ ಕಾಮಗಾರಿಯನ್ನು ಪೂರೈಸಿದ್ದರೆ ನಾವು ಇಲ್ಲಿ ಸೇರಿ ನಮ್ಮ ಸಿಗ್ಲ. ಹಾಗಾಗಿ ನಾವು ಇವತ್ತು ಈ ರಸ್ತೆಯ ನಿರ್ಮಾಣದ ಜವಾಬ್ದಾರಿ ಹೊತ್ತಂತ ಗುತ್ತಿಗೆದಾರರು ಜೊತೆಗೆ ಈ ರಸ್ತೆಯ ಗಜಪಡೆಯ ಒಂದು ಸೇನೆ ಉತ್ಸಾಹದಲ್ಲಿ ಬಂದಿದೆ. ಇವತ್ತು ಅವರು ಕೂಡ ಹರಿಕಾಂತ್ ಅವರು ಬಹುಶಃ ತಮ್ಮ ಸಂಘಟನೆಯೊಂದಿಗೆ ಇವತ್ತು ಈ ಪ್ರತಿಭಟನೆಗೆ ಭಾಗವಹಿಸಿದ್ದಾರೆ. रात्री वेळकन बसची वाट पळोवच्या विद्यार्थ्यांक बसाचेर बसवून असिस्टंट कमिशनर विद्याश्री चंदरगी परत कारवारात. जोयडा. शाळा सुटल्यानंतर घरा वयच्यासाठी कुंभारवाडा हिंगा रात्री वेळकन बसची वाट पळोवच्या विद्यार्थ्यांक आनंदाचो धक्काच बसलो. अचानक जोयडाच्यान कारवारा दिशेन वयच्या सहाय्यक जिल्हाधिकारी विद्याश्री चंदरगी हेमगेली गाडी थांबली आणि चंदरगी स्वतः जाऊन गाडीतल्यान उतरून विद्यार्थ्यां भितर मिसळून तेमगेली व्यथा जाणून घेतली. नंतर दांडेली डेपोत संपर्क करून बसा संदर्भात माहिती घेतली आणि बस आल्यानंतर विद्यार्थ्यांक बसाचेर बसवून तेमी कारवारच्या दिशेन गेले. कुंभारवाडा उळवी या मार्गाच्या बाजून येवच्या गावाची बस सेवे लागून गावची गैरसोय सदाचीच जावन आसा. हांच्या विद्यार्थ्यांक आणि नागरिकांक बससाठी रात्र दिवस वाट पळोवची पडटा. हो भाग वाघासाठी राखीव वनक्षेत्र आशिल्ल्यान
वनप्राण्याची हल्ल्याची भय कायम उरता. अनेक वेळा सरकाराक निवेदन कन बी समस्या सोडवण्यासाठी फारशे कोणी लक्ष दिलं ना. मात्र गुरुवाराक रात्री 7 वाजल्यानंतर असिस्टंट कमिशनर विद्याश्री चंदरगी जोडाच्यान कारवारा वयत असताना रस्त्याचेर थांबिल्ल्या विद्यार्थी पळोवन तेमी आपली गाडी थांबोवन विद्यार्थ्याली व्यथा ऐकून घेतली आणि तिका धक्कात बसलो. बस येवची खात्री ना, आयलां बी ती केन्ना येतली हाजी वेळ खबर ना. ताका लागून आमकां अनेक समस्याक तोंड दिवचें पडटा अशें विद्यार्थ्यांन सांगलें. नंतर तेमी वरिष्ठ अधिकारी, दांडेली बस डेपो व अन्य ठिकाणी संपर्क करून बस संदर्भात चर्चा केली. अर्ध तासान बस आयल्यानंतर विद्यार्थ्याक बसाचेर बसवून असिस्टंट कमिशनर विद्याश्री चंद्रगी परत कारवारात येयले. त्या वेळार ह्या समस्येचेर कायमचो उपाय सोदू अशें आश्वासन असिस्टंट कमिशनर विद्याश्री चंद्रगी हेमी दिले. ह्या वेळार विद्यार्थ्यांचे पालक तशेंच सुरेश बंगारे, दत्ता नाईक, संदीप नाईक, विजय हपकर्णी, रवी रेडकर, मंगल नाईक, मुस्ताक शेख व अन्य उपस्थित आशिल्ले. कारवार सरकारी आस्पत्रेचे डॉक्टर नागराज नाईक हेमगेल धर्मपत्नी सरस्वती हेमगेले निधन. कारवारच्या मेडिकल कॉलेजाचे डॉक्टर नागराज नाईक हेमगेल धर्मपत्नी सरस्वती नागराज नाईक हेमगेले काल रात्री अनारोग्यान बेंगळूर हिंगा निधन जाले. तेमगेल वय 63 आशिल्ले. शेनवारा सकाळी कारवारात तेमगेलो अंतिम संस्कार जातलो. मृत सरस्वती नाईक हेमगेल मरणान खुबशे आप्तेश्ट, कुटुंबीय, मेडिकल कॉलेजाचे गजानन नाईक, डॉक्टर शिवानंद कोडतरकर, डॉक्टर मंजुनाथ RMO, डॉक्टर व्यंकटेश, जनशक्ती वेदिकेचे अध्यक्ष श्री माधव नाईक, कारवारच्या मेडिकल कॉलेजाचे डॉक्टर, विद्यार्थी आणि सगळे कर्मचारी आणि संघ संस्थेन शोक व्यक्त करून मृताल्या आत्म्याक शांती मेळो म्हणून प्रार्थना केला. आज उत्तर कन्नडा जिल्ह्यात 19 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाली. कारवार 3, कुमटा 1, होन्नावर 1, येल्लापूर 1, मुणगोड 12 आणि हळयाळ 1 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाली. तशेंच 18 कोरोना पॉझिटिव्ह केसेस बरे जावन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज जाले. आतापर्यंत उत्तर कन्नडा जिल्ह्यात 55,745 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाली. तशेंच 54,789 कोरोना रुग्ण बरे जावन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज जाले. अजूनही 177 कोरोना रुग्ण उपचार घेती आसात. तितूंत भितर 67 कोरोना रुग्ण हॉस्पिटलात आणि 110 कोरोना रुग्ण होम आयसोलेशना उपचार घेती आसात. आज उत्तर कन्नड जिल्ह्यात कारवार तालुक्यात 1 रुग्णालय मरण झाले. आतापर्यंत उत्तर कन्नडा जिल्ह्यात 789 कोरोना रुग्णालय मरण झाले आसा. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.